नमस्कार, मी सीमा विश्वास. माझ्या कवितेच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजची माझी कविता ही पावसाची कविता. पाऊस म्हणजे पाणी, प्रत्यक्ष जीवन. पण हाच पाऊस हल्ली येताना घेऊन येतो आपल्याबरोबर शंका कुशंकांचं वादळ. वातावरणातील बिघडलेल्या तालामुळे बदललेलं पावसाचं स्वरूप आणि त्याच्याबरोबर मनात दाटून येणारी एक अनामिक भीती, या साऱ्याचं वर्णन करणारी ही आजची कविता. शीर्षक आहे तू आलास आणि. त्या दिवशी तू आलास आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. घामेजलेले चेहरे आणि कोमेजलेली मने तुझ्या येण्याने टवटवीत झाली. तुला उशीर झाला म्हणून बोल लावणारी तोंडे आलास बाबा एकदाचा म्हणून तुला पूजू लागली. आता आला आहेस तर कोसळ मोकळ्या हाताने. होऊन दे शांत तापलेली जमीन आणि पोळलेली मने. हो, पण पड जितका हवा तितकाच, गर्भार मातीला सोसेल इतकाच. नको उघडूस पुन्हा मागची कहाणी, केल्या श्रमावर नको फिरवूस पाणी. तुझा अतिरेक झाला ना की कुठेतरी पूर येतो. रानावनात शेतमळ्यात पाणी साचतं. मातीची कूस उजवण्याआधीच नासून जाते आणि गरिबाची चूल पेटण्याआधीच विझून जाते. घरादारात गोठ्यात सगळीकडे पाणी शिरतं. झाडे जनावरे घरं संसार सगळं उद्ध्वस्त होतं. हे सगळं पाहताना जीव गुदमरून जातो आणि मग तुझ्या येण्याचा आनंदही विरून जातो. तू असा आलास ना का सगळंच गणित बिघडतं. अन्न टंचाई, महागाई, रोगराई सगळ्यांचंच फावतं. भविष्याच्या चिंतेने जीव एवढासा होतो आणि मग हवा हवासा तोही नकोसा होतो. पण तू तरी कुठे बरसतोस आता पूर्वीसारखा. कधीही कसाही कितीही कोसळतोस वेड्यासारखा. तसा तुझाही यात दोष नाहीच रे खरा. परिस्थितीनेच बदललाय तुझाही चेहरा मोहरा. तो रिमझिम नाचरा हसरा तोही आता हरवून गेलास. तो रिमझिम नाचरा हसरा तोही आता हरवून गेलास. जणू कवितांच्या पुस्तकांमध्ये तोही आता मिटून गेलास. जणू कवितांच्या पुस्तकांमध्ये तोही आता मिटून गेलास. धन्यवाद.